कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। माजी खासदार निलेश राणे आपल्या वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत असतात। आता ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत। त्याचं कारण आहे त्यांनी मालवणच्या मुख्याधिकाऱ्यांशी दादागिरी केली आहे। आता सत्ता बदलली आहे, गाठ माझ्याशी आहे, महाराष्ट्राचं टोक दाखवू का तुम्हाला? मालवण नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांशी त्यांनी असा संवाद साधला होता। दरम्यान राणे यांच्या या कृतीनंतर त्यावर टीका देखील होऊ लागल्यात। सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे। मालवण शहरातील गटारांच्या साफसफाईच्या मुद्द्यावरून निलेश राणे काही कार्यकर्त्यांसह थेट मालवण नगर परिषदेवर पोहोचले होते। यावेळी त्यांनी मुख्याधिकारी संतोष जिरगे यांना धमकीवजा इशारा दिला होता। मुख्याधिकारी शिवसेनेचे CEO असल्याप्रमाणे वागतायत। आता राज्यात भाजपचं सरकार आलं आहे, 5 वर्षातील भ्रष्टाचाराचा हिशोब द्यावाच लागणार असा इशारा देत मुख्याधिकाऱ्यांची शासनाच्या दक्षता विभागाकडे तक्रार करणार असल्याचा इशारा यावेळी निलेश राणे यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिला होता। दरम्यान निलेश राणे यांच्या भाषेवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आक्षेप घेतलाय। त्यांनी म्हटलंय, कोण आहेत निलेश राणे? ते सरकारी कार्यालयात जाऊन धमक्या कसे काय देऊ शकतात? हे तिन्ही राणे कंपनी समजतात काय स्वतःला? मुख्याधिकाऱ्यांना झापतो हा माणूस। सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या कामात अडथळा आणल्याबद्दल 186 नुसार FIR दाखल करा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।